Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purure. Book your seat today. Limited seats available. धुंदुरमास म्हणल्यार कितें? तर धुंदुरमास म्हणल्यार धनुर्मास. ह्या म्हयन्यांत सूर्य धनु राशींत प्रवेश करता. ह्या म्हयन्यांत भूक खूप लागता. ताका लागून सकाळचे जेवप आपल्या भलायकेक बरें म्हूण आयुर्वेदांत सांगला. राष्ट्रीय आयुर्वेद गुरु वैद्य सुविनय दामले यांच्या नेतृत्वान आम्ही दीनदयाळ चिकित्सालयातर्फे धुंदुरमास हो कार्यक्रम साजरो करता. धुंदुरमास म्हणजे धनुर्मास, म्हणजे या महिन्यात सूर्य जो आसा तो धनुराशीन प्रवेश करता म्हणून एका धुंदुरमास म्हणतात. आणि ह्या ऋतून सकाळी म्हणजे सकाळी उठल्याबरोबर भूक खूप लागता म्हणून सकाळी जेवण करपाक सांगला. तर ही हेमंत ऋतुचर्या सगळ्या लोकांक कळची या हेतून आम्ही हो उपक्रम दर वर्सा हांगा करता. आता हे आमचे 7वें वर्स. 6 वर्सां आमी हो कार्यक्रम सलग केल्लो आसा. वेगवेगळ्या मंदिराच्या आवारान किंवा नैसर्गिक जे निसर्गरम्य ठिकाणां आसा त्या जाग्यार आमी हे करता. हेमंत ऋतुचर्ये प्रमाणे जे आहार खावपाक सांगला त्या आहाराचे वेगवेगळे पदार्थ आमी लोकांक तयार करून दिता. सादारण 150 ते 200 लोक ह्या उपक्रमान दर वर्सा सहभागी जाता. आमच्या गोंयांतल्या 3 जिल्ह्यांतले लोक जे आसा ते हांगासर ह्या कार्यक्रमाक येता. सो हेवी फूड जे आसा स्पेशली आयुर्वेदान जेका शूल्य म्हणटा, जेका आमी बार्बिक्यू म्हणटा, तर ते शाकाहारी पद्दतीचे बार्बिक्यू आमी करून दिल्ले आसा ह्या वर्सा. त्याचबरोबर मसाले भात आसा किंवा वेगवेगळी जे बीन्स आसा, आवरे म्हणा किंवा पावटे, शेंगो, हे सगळे बीन्स घालून मसालेदार भाजी केली वता. त्याचबरोबर पुरयो म्हणजे स्निग्ध आहार ह्या ऋतून खावपाक सांगला. पुरयो मागीर ह्या ऋतून अवेलेबल ज्यो व्हेजिटेबल्स आसा त्या पासून तयार केल्ले लोणचे, गूळ, गव्हाचें पीठ आणि तीळ घालून केल्ली जी हे आसा गुळपोळी आणि गावठी तूप हे आम्ही सगळ्या लोकांक दिता. त्याचबरोबर पाचक अशी सोलकडी असता आणि त्यानंतर लास्ट विडो जेका तांबूल असे म्हणतात, जो डायजेशनाक मदत करता. धुंदुरमास नावाचा एक महिना आपल्याकडे धनुर्मास नावाने ओळखला जातो. सूर्याच्या उष्णतेचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळवून घ्यावा यासाठी 3 वेळा जेवायला सांगितलेलं आहे. सकाळी एकदा जेवा, दुपारी एकदा जेवा आणि संध्याकाळी एकदा जेवा. असं 3 वेळा आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपल्या शरीराचं पोषण चांगलं होतं. शरीराचं पोषण चांगलं झालं तर एनर्जी क्रिएट होईल आणि एनर्जी जर झाली तर आपली प्रतिकारशक्ती वाढेल आणि प्रतिकारशक्ती वाढेल तर कोणतेही रोग होणार नाहीये. भारतीय जेवणातले जे पदार्थ आहेत ते अत्यंत महत्वाचे पदार्थ असतात. त्या पदार्थांचा युक्तीने वापर कसा करायचा ते शिकवण्यासाठीच आजचं हे प्रभात भोजन, सकाळचं भोजन, पहाट भोजन होतं. प्रुडंटा खातीर साहिल मांद्रेकार.